So most probably what we have checked is uh, just 1 minute. Hold on. So आतापर्यंत आपण काय काय बघितलं की वी हॅव क्रिएटेड कंपनी कोड प्लांट राईट Hmm. enterprise structure. In the definition, we have created in financial accounting created the company code. बरोबर? Then Oh, here we have created the hmm. company. Here created company. Here we have created the company code, right? And in the assignment one, we have assigned the company code to the company, right? त्याच्यानंतर आपण प्लॅन क्रिएट केला, पर्चेसिंग ऑर्गनायझेशन झालं आणि परचेस ग्रुप केला. सो इन बिटवीन दॅट, राईट, इथं आपण काय केलं की परचेसिंग ऑर्गनायझेशन. असाइनमेंट मध्ये गेल्यानंतर वी हॅव असाइन्ड purchase organization to the company code, purchasing organization to the plant, as well as last tab जो आहे assign purchase organization to the reference purchase organization. याचं मीनिंग काय आहे की एकच आता इथं तुम्हाला दिसतंय का या Hmm. ठिकाणी C10045000. दिस इज Hmm. द रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन. रेफरन्स म्हणजे काय? एक हेड ऑफिस असतं प्रत्येक कंपनीला, बरोबर आहे? त्या Hmm. हेड ऑफिसच्या अंतर्गत मल्टिपल परचेस ऑर्गनायझेशन असतं. तर Hmm. आपण जेवढे परचेस ऑर्गनायझेशन आता क्रिएट केलेले आहेत, आता आपण कुठली क्रिएट केली परचेस ऑर्गनायझेशन इथं? माझ्या माहितीप्रमाणे BP00, राईट? It is. Oh. आणि एक रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन क्रिएट करायची, असाइन करायची या ठिकाणी, की समजा BPCL नावानेच केली आहे. BPCL नावाने एक परचेस ऑर्गनायझेशन क्रिएट करायची, राईट? दॅट परचेस ऑर्गनायझेशन इज सीम्स टू बी अ रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन. याच्यातला फरक असा असतो, Hmm. प्रत्येक कंपन्यांना हेड ऑफिस असतं. समजा आपण टाटा कंपनी आहे, आपल्या टाटा कंपनीचं हेड ऑफिस जे आहे ते दिल्लीमध्ये आहे. Hmm. एखादा प्लांट आहे मुंबईमध्ये, एखादा प्लांट आहे दिल्लीमध्ये, बरोबर? मग Hmm. मुंबईच्या प्लांटचं परचेस ऑर्गनायझेशन आपण नाव दिलं MUM0 आणि दिल्लीसाठी दिलं DEL0. दिल्लीमध्ये हेड ऑफिस आहे. समजा मुंबईसाठी दिलं MUM0, पुण्यात एक आहे त्याला दिलं PUN1, असं काहीतरी केलं. आणि हे सगळे परचेस ऑर्गनायझेशन म्हणजे पुण्यातल्या प्लांटची खरेदी PUN1च्या अंडर होणार, मुंबईची परचेस ऑर्गनायझेशन MUM1च्या अंडर होणार. पण ह्या सगळ्या परचेस ऑर्गनायझेशन कुठेतरी लिंक पाहिजे विथ रिस्पेक्ट टू द हेड ऑफिस. आणि तुमचं हेड ऑफिस कुठं आहे? दिल्लीला आहे, जे DEL1 म्हणून. सो व्हॉट वी कॅन डू इज वी कॅन क्रिएट वन परचेस ऑर्गनायझेशन जी कन्सिडर केली जाते रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन. कळलं? Oh. हा. सो यू कॅन क्रिएट सिमिलरली ओव्हर हिअर. इथं जाऊन डेफिनेशन मध्ये ज्या पद्धतीने परचेस ऑर्गनायझेशन क्रिएट केली होती आपण, बरोबर, एक परचेस ऑर्गनायझेशन करा, राईट? BPCL
रेफरन्स PUR ORG फॉर EPCL. हा, आता मी परत, हे जी असाइनमेंट आहे माझी, बरोबर आहे, ही मटेरियल मास्टरची नाही आहे, ही एंटरप्राइज स्ट्रक्चरची आहे, बरोबर. त्यावेळेला मी जुना आधीचा TR सिलेक्ट करू शकतो. सेव्ह. कळलं मी काय बोललो ते? यू कॅन सेव्ह एंटरप्राइज स्ट्रक्चर, बरोबर. म्हणजे आपण TR कशी क्रिएट करू शकतो? TR कॅन बी बेस्ड ऑन दी एंटरप्राइज स्ट्रक्चर रिलेटेड TR1. TR इज देअर. मी आधी सांगितल्याप्रमाणे एनी चेंजेस इन द एंटरप्राइज स्ट्रक्चर, समजा आपण एकच TR जर आता ठेवला असता, तर आपण एकाच TR मध्ये सगळं सेव्ह केलं असतं. पण आपला आता एंटरप्राइज स्ट्रक्चरचा TR जो आहे तो सेपरेट आहे, बरोबर आहे. सो वी, व्हॉट एव्हर द चेंजेस वी आर डुईंग फॉर द एंटरप्राइज स्ट्रक्चर, वी आर गोइंग टू सेव्ह इन टू द सेम TR. आणि मटेरियल मास्टरशी रिलेटेड जे काय आहे ते आपण तिथं करणार, बरोबर. सो वी आर गोइंग टू सेव्ह इट. याचं meaning, the requirement of the reference purchase organization is said to be, it is considered for प्रत्येक प्लानच्या अंतर्गत जे काही तुमचं अकाउंटिंग होतं ते त्याची परचेस ऑर्गनायझेशन मेंटेन केली जाते. आणि सगळ्या प्लॅनची जी बॅलन्स शीट आहे किंवा अकाउंटिंग जे आहे, हे एका कुठल्या तरी परचेस ऑर्गनायझेशनची रेफरन्स कंपनीचे असतं. दॅट इज नथिंग बट ती रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन. क्लिअर? एक भूषण, आपल्याला मराठीमध्ये करताना एक ड्रॉबॅक येऊ शकतो बरं का, म्हणजे जे आपण लेक्चर करतोय ते, वी कॅनॉट गेट द एक्झॅक्ट मिनिंग ऑफ ईच अँड एव्हरी स्टेटमेंट इन मराठीमध्ये आपण घेऊ शकणार नाही. तेवढं तुला अंडरस्टँडिंग करून घ्यायला लागेल. हो हो. हा? आणि इंटरव्ह्यू प्रिपरेशनच्या टायमिंगला सुद्धा पण तुला थोडस जड जाऊ शकतं. राईट, म्हणजे तू आता प्रिपरेशन करताना काय करत असशील, तर व्हिडिओ परत बघत असशील, राईट. पूर्ण व्हिडिओ मराठीमध्ये असला तरी लिंकिंग जे आहे त्या लिंकिंग तुला त्या पद्धतीने लावायला लागेल. मी एवढं सांगतो तुला, की म्हणजे नाही, पण मी कशामुळे मराठी म्हटलं, कारण जर पूर्ण लेक्चर इंग्लिश घेतलं तर मला म्हणजे समजणार नाही, नाही का काय. नाही, मराठी समजलं ना तर मी हा, ते कव्हर करू शकतो ना. नाही ठीक आहे, पण मी तुला माझं लिमिटेशन, मी प्रत्येक टेक्निकल हम्म. टर्म इंग्लिशची मराठीमध्ये कन्वर्ट हा करू शकत नाही. हा, बरोबर. हा, आणि कधी कधी मग लिमिटेशन्स येतात. आता रेफरन्स परचेस ऑर्गनायझेशन ही जी टर्म आहे मराठीमध्ये मला म्हणजे एक्सप्लेन करणं हे थोडं जड जातं, हम्म, बरोबर आहे. हम्म, आयदर वी कॅन गोइंग टू एक्सप्लेन इन टर्म्स ऑफ इंग्लिश, कारण टेक्निकल टर्म्स जे हम्म, आहेत, हा, आपलं जे काही शंका कुशंका राहणार आहेत त्या आपण मराठीमध्ये डिस्कस करू शकतो, हम्म, त्याचा काही हम्म, प्रॉब्लेम नाही. पण काही गोष्टीला हम्म. मला सुद्धा लिमिटेशन्स येईल, ते फक्त तुला मग अंडरस्टँड करून घ्या. हो. हा, देन वी हॅव स्टार्टेड विथ दी, वेअर वी हॅव स्टार्टेड इन SPRO, we went to the logistic general, बरोबर. In logistic general we have seen the material master, बरोबर आहे. हम्म, आपण ह्याचं कन्फिगरेशन चेक चालू केलं होतं. सो मटेरियल मास्टर मध्ये, दॅट इज अ स्क्रीन, राईट. आय हम्म, ऑलरेडी टोल्ड यू की MM01 यांनी आपण काय करतो की मटेरियल क्रिएट करतो इथे, बरोबर आहे. तर मटेरियल क्रिएट करताना हिअर वी गेट द मटेरियल नंबर. हा तुमचा सेक्टर असतो, दॅट डझंट मॅटर. अँड दिस इज द मटेरियल टाइप्स. मटेरियल, तर याच्यामध्ये कन्फिगरेशन, राईट. हम्म, जनरली ह्या कुठल्या गोष्टीला आपण हात नाही लावत आहे, पण जस्ट फॉर द अंडरस्टँडिंग पर्पज हम्म, मी तुला सांगतोय की दिस हम्म, इज द काइंड ऑफ सेटिंग्स वी आर गोइंग टू हॅव, राईट. फील्ड सिलेक्शन, असाइन फील्ड सिलेक्शन टू द ग्रुप्स, कुठले कुठले आहेत, ह्या कुठल्याही गोष्टीला आपण हात लावत नाही.
शक्यतो. मेजरली वी डील विथ दी बेसिक सेटिंग्स फॉर की फील्ड. ह्या दोन गोष्टीमध्ये आपलं काम असतं. Basic settings for key fields, tools and enhancement. These all are related to the material management. But हम्म, tools आणि enhancement जो आहे तो अवॅपर डील करतो. Who is अवॅपर? हम्म, अवॅपर म्हणून हा एक कन्सल्टंट असतो who deals with the customization. हम्म, सॉरी. समजा the user has something demand की त्याच्यामध्ये एक स्पेसिफिक फील्ड एखाद्या स्क्रीनमध्ये किंवा कशाच्या ठिकाणी त्याला रिक्वायरमेंट असेल. That we called it as an enhancement. So हम्म, enhancement is a bit technical pattern who can develop the screen or any report changes. काही जी रिक्वायरमेंट आहे युजरची तो करू शकतो. So in that case, this is taken care by the ABAP. Okay, and mainly we are functional consultant. Functional consultant taken care by basic settings and settings for the key fields. Now, in basic settings, define output format for the material numbers. आउटपुट फॉर्मॅट म्हणजे हा मटेरियल नंबरची लेंथ किती आहे ती आपल्याला इथं दिसते. किती आहे? 18. 18. सो हम्म, याच्यामध्ये म्हणजे मी आता जी स्क्रीन दाखवली, यू कॅन गेट द नंबर मटेरियल नंबर किती ह्याच्यापर्यंत येतो हा असा 18. 18 कॅरेक्टर पर्यंत आपण घेऊ हम्म, शकतो. सेकंडली इथं दोन ऑप्शन्स आहेत. वन इज लेक्सिकोग्राफिकल अँड वन इज लीडिंग झिरोज. म्हणजे समजा मी मटेरियल नंबर आता डिसाईड केला. काय डिसाईड केला की रेंज केली 1 ते 100. पण 1च्या आधी जर 17 झिरो पाहिजे असतील ना आपल्याला, कारण टोटल डिजिट किती असणार आहे? 18. हम्म, लीडिंग झिरोज पाहिजे असतील तर यू कॅन टेक ओव्हर हिअर. हम्म, दिस इज द सेटिंग आहे हे. पण आता मी हम्म, काढून टाकतोय. आणि हम्म, लेक्सिकोग्राफिकल म्हणजे काय? एखादा मटेरियल नंबर आहे, ज्या मटेरियल नंबरमध्ये समजा 0000 डॅश A12 1Q 3 4 डॅश 3 4 5 असा काहीतरी पॅटर्न ठरवतात कंपनीकडून. बरोबर आहे. हम्म, काही काही कंपन्या काय हम्म, करतात? हा, बार आहे, हम्म, बार डॅश 001 किंवा काही कंपन्या बार डॅश, आता कुठला महिना चालू आहे? 0324 डॅश हम्म, 0001. मग ह्या बॅच मध्ये कसं असतं की बार झाले, 03 मंथ झाला, 24 इज द इयर झालं, आणि देन हम्म, दिस द फायनल मटेरियल नंबर. हे प्रत्येक कंपनीचा फॉर्मॅट असतो. द वे दे आर डिसाइडिंग द फॉर्मॅट अकॉर्डिंगली दे कॅन हॅव द मटेरियल नंबर. राईट. मटेरियल नंबर कॅन बी इंटरनल आणि मटेरियल नंबर कॅन बी एक्सटर्नल. कुठल्याही पद्धतीने तुम्ही देऊ शकता. हम्म, क्लिअर? सो इट गिव्स अस आयडिया अबाउट व्हॉट वुड बी द लेंथ ऑफ द मटेरियल. किती असणार आहे? जनरली इंटरव्ह्यूच्या वेळेला आपल्याला प्रश्न विचारतो किती कॅरेक्टर लेंथ आहे, काय आहे. बरोबर? ते आपल्याला इथं कळतं. ग्लोबल सेटिंग्स. आपण ग्लोबल सेटिंग्स ह्या कुठल्याही गोष्टीला आपण टच करत नाही. दिस इज नथिंग बट द SAP स्टँडर्ड पण. मेंटेन कंपनी कोड हे बघितलं होतं आपण, बरोबर आहे? हम्म. आठवतंय का? हो हो. हा. तर ह्याची रिक्वायरमेंट काय आहे? इट गिव्स अस आयडिया की ऍट द टाइम ऑफ GRN मटेरियल तुम्ही कधी क्रिएट करायला चालू केलं. सो 2024 इन द सेकंड मंथ. हम्म, सो इफ समजा हे तुम्ही मेंटेन नाही केलं, कधी विसरून गेला, सो मटेरियल घेतल्यानंतर वेन यू आर गोइंग टू डू द GRN फॉर द मटेरियल, ऍट दॅट टाइम यू आर गोइंग टू फेस द इश्यू. पण त्यावेळेला पुढे गेल्यानंतर तुम्ही काही चेंजेस करू शकत नाही. तुम्हाला नवीन कंपनी कोडच करायला लागतो. रिझन फॉर दॅट इज तुम्ही ऑलरेडी परचेस रिक्विजिशन क्रिएट केलेले असतात, बरोबर आहे? परचेस ऑर्डर क्रिएट केलेले असतात. So there are open purchase requisition and purchase order which will not allow you to do these particular changes into the company. So posting period and generally required to maintain for company code in order to understand from the day you have started the particular creation of the material. कळलं? हे खूप महत्वाचं आहे बरं का, सेटिंग.
कारण एनी मटेरियल इज फॉल अंडर इन्व्हेंटरी मॅनेजमेंट. बरोबर. इन्व्हेंटरी काउंटिंग असतं, क्वार्टरली असतं, हाफ इयरली असतं, इयरली असतं. इन्व्हेंटरी मॅनेजमेंट रन करतो आपण. म्हणजे काय करतो, एक टी कोड रन केला की तुमच्या वेअरहाऊस मध्ये किती मटेरियल अवेलेबल आहे टिल द डेट, यू विल गेट द रिपोर्ट. अँड इफ दिस सेटिंग्स, म्हणजे हे जे सेटिंग तुम्ही मेंटेन केलेले आहेत, हे केलेले जर नसतील तर यू विल नॉट गेट द रिपोर्ट. कारण द डे, कुठल्या दिवशी तुम्ही मटेरियल क्रिएट केलेलं आहे, त्याचं कन्झम्पशन चालू झालेलं आहे, त्याच्या अगेन्स्ट परचेस ऑर्डर झालेलं आहे, त्याची डेटच मेंटेन केलेली नाही इथं. राईट. सो दिस इज हम्म. व्हेरी इम्पॉर्टंट फील्ड इन ऑर्डर टू मेंटेन दी गेट ऑल द रिपोर्ट्स विथ रिस्पेक्ट टू द इन्व्हेंटरी मॅनेजमेंट. कळलं? कळलं का? हो हो. नाव ह्याच्यानंतर वी कॅन सी देर इज वन मोर थिंग, डिफाईन ऍट्रिब्यूट्स ऑफ सिस्टीम मेसेज. सिस्टीम मेसेजेस दीज आर द स्टँडर्ड मेसेज. म्हणजे बाबा SAP हॅज ऑलरेडी डिसाइडेड डब्ल्यू, आणि डब्ल्यू दिसतंय, डब्ल्यू इज द वॉर्निंग मेसेज. की बाबा हे जे मेसेजेस आहेत हे वॉर्निंग मेसेज देणार की दिस इज दी एक्सटर्नल मटेरियल ग्रुप किंवा इंटरनल आहे, काय आहे. वॉर्निंग मेसेज म्हणजे तुम्ही जर एखादं सिलेक्शन ऑड केलं तर सिस्टीम विल गिव्ह यू द वॉर्निंग, आणि इट विल अलाव यू टू क्रिएट द मटेरियल. अदरवाईज काही काही ठिकाणी कसं आहे, आत्ताच मी सांगितलं, एखाद्या ठिकाणी ओपन परचेस ऑर्डर आहे आणि त्याच्या अगेन्स्ट आणि शेड्युलिंग अग्रीमेंट्स आहेत, त्याच्या अगेन्स्ट तुम्ही काहीतरी करत असाल तर सो दॅट कुड बी दी एरर मेसेज. हम्म. आणि त्यावेळेला सिस्टीम विल नॉट अलाव यू टू डू द फर्दर फर्दर ट्रान्झॅक्शन. पण ऍज अ SAP फंक्शनल कन्सल्टंट, काही एरर मेसेजेस किंवा काही सिस्टीम मेसेजेस, वॉर्निंगचा मला एरर करायचा आहे, इथं एरर केला, व्हॅलिडिटी डेट इट इज इन द पास्ट, तर या पर्टिक्युलर केससाठी आधी सिस्टीम तुम्हाला अलाव करत होती, बट राईट नाव इट इज नॉट गोइंग टू अलाव. So as a functional consultant, you can change warning message to error message to the warning message. बरोबर? This is the setting you can do with respect to your system. So basically, what we have checked is this particular part we take care and we generally understand. Now the material types. Define the attributes of material types. आता याच्यामध्ये स्टँडर्ड मटेरियल टाईप जे आहेत, स्टँडर्ड मटेरियल टाईप हे बेसिकली हे असतात: ROH, ERSA, हाईप व HAWA, ट्रेडिंग गुड्स. ROH नेहमी काय असतो, स्टँडर्ड रॉ मटेरियल असतो, कुठलाही रॉ मटेरियल असतो. ERSA म्हणजे स्पेअर पार्ट असतो. तर इथं जर बघितलं ना आपण आता, ROH हा SAP स्टँडर्ड आहे. हम्म. ROH 4 किंवा आपण पण एक क्रिएट केला होता ZROH. दिस इज दी युअर रिक्वायरमेंट, म्हणजे तुमच्या कंपनी कोडसाठी तुम्ही करता. एक स्टँडर्ड थंब रूल आहे की कधीही मटेरियल टाईप क्रिएट करताना डोंट क्रिएट इट, राईट. जस्ट कॉपी अँड द पेस्ट अँड रिप्लेस द नेम्स. याची गोष्ट अशी आहे, ह्याचे जे सेटिंग्स आहेत, जे बॅक एंड जे जे आपल्याला माहित नाही आहेत, 70% सेटिंग जे SAPचे स्टँडर्ड आहेत ते ऍज इट इज मेंटेन करायला लागतात. 70 ते 80%. अँड द 20% वी ओनली मेड द चेंजेस. सो 70 ते 80% जे चेंजेस आहेत त्याच्यासाठी आपण थ्रू आउट न्यू एंट्रीज करून इथं येऊन हम्म. न्यू एंट्रीज करून इथं येऊन तुम्ही त्या पद्धतीने करू शकत नाही सगळ्या गोष्टी. हा. करू शकत नाही म्हणजे वी कॅन, बट यू रिक्वायर्ड. थोडक्यात ते एडिट करायला लागते. एक्झॅक्टली, एडिट करायला लागतील तेवढा वेळ आणि सगळ्या गोष्टी. आता ERSA, बरोबर आहे, ERSA स्पेअर पार्ट, हम्म. ERSA स्टँडर्ड. मग आता आय विल कॉपी दिस आणि आपण एक थंब रूल वापरायचा. आता ERSA आहे, आता मी काय करतो, आपण कुठलाही
कुठलाही स्पेअर पार्ट, राईट? आता ही जी क्लाउडची जी सिस्टीम आहे ना, ही सिस्टीम बरीच लोक वापरत असतात, बरोबर आहे? त्यामुळं हम्म. आपण जो मटेरियल टाईप क्रिएट करणार आहे इथं, त्याला स्पेसिफिक नाव द्यायचं, की कारण आपला मटेरियल टाईप आपल्याला कळेल, पहिली गोष्ट. दुसरी हा. रिक्वायरमेंट, इव्हन कंपनीमध्ये गेल्यानंतर एक स्टँडर्ड थंब रूल लक्षात ठेवायचा, की आपला मटेरियल टाईप हा ऑलवेज झेडनी चालू होतो. कारण वी कॅन इझिली आयडेंटिफाय, एक थंब रूल मेंटेन करा, की दिस इज दी मटेरियल टाईप आय हॅव क्रिएटेड. हो. इवन एनी, दिस इज द कस्टमाइज, राईट? स्टँडर्डला तुम्ही कॉपी अँड रिप्लेस केलेलं आहे, अँड यू हॅव क्रिएटेड द मटेरियल टाईप विच इज रिक्वायर्ड फॉर द युअर्स. सो ऑलवेज, म्हणजे मी पहिला मटेरियल टाईप केला होता, त्याला पण नाव काय दिलं होतं? ZROH. सेकंड, आता वी आर क्रिएटिंग द मटेरियल टाईप विच इज नथिंग बट द स्पेअर पार्ट, त्याला पण नाव काय दिलेलं आहे? ZRSA. इनिशियल काय नाव आहे? ERSA. सो जस्ट रिप्लेस, कारण हा फॉर्मॅट हम्म. जो आहे, ॲज अन इंडिपेंडंट कन्सल्टंट यू कॅन इझिली आयडेंटिफाय की काय हम्म. रिक्वायरमेंट आहे, बरोबर? अँड यू कॅन हो. क्रिएट फील्ड रेफरन्स अँड स्क्रीन रेफरन्स मटेरियल टाईप. ह्या दोन्ही टॅबला कधीच हात नाही लावायचा. फील्ड रेफरन्स इज समथिंग दॅट, हा मटेरियल टाईप विच डिपेंड्स अपॉन विच फील्ड्स फॉर्मॅट, एसएपी ने ऑलरेडी डिसाईड केलेलं आहे, दिस इज दी बेस्ड ऑन रॉ मटेरियल. आणि जी स्क्रीन आहे, ती स्क्रीन पण बेस्ड ऑन दॅट. सो यू कॅनॉट टच ही. जस्ट कम ओव्हर हिअर. मी त्या दिवशी पण सांगितलेलं, ERSA, एक्सटर्नल परचेस. ERSA म्हणजे आता काय? आपले स्पेअर पार्ट्स आहेत, बरोबर आहे? हम्म. तुम्ही स्पेअर पार्ट इंटरनली क्रिएट करू शकता एका सिस्टम प्लांटमध्ये? नाही, तुम्ही बाहेरूनच परचेस करणार आहे. सो यू कॅन गेट इट. आणि समजा दोन मल्टिपल प्लांट आहेत, दोन प्लांट मधून इंटरनली तुम्हाला घ्यायचे, इन दॅट केस इंटरनली क्रिएट करताना वॉर्निंग इश्यू आहे. हम्म. ज्याचा ज्याचं इनपुट एक रॉ मटेरियल आहे, अँड हा, राईट, बिफोर दॅट विल कम ओव्हर हिअर. दिस इज द युजर स्क्रीन. युजर स्क्रीन म्हणजे काय? ही जी स्क्रीन आहे, बरोबर आहे, हम्म. ही इट रिफ्लेक्ट्स वेन यू क्रिएट द मटेरियल. नाउ कम ओव्हर हिअर, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, राईट? आता अजून आपला क्रिएट केलेला नाहीये, ERSA स्टँडर्ड घेतला. हम्म. आता ह्या ज्या दिसत आहेत का, सो दीज आर दी टोटल नंबर ऑफ स्क्रीन्स इथं ज्या आहेत त्या. वी आर गोइंग टू सिलेक्ट हिअर, हिअर या पद्धतीनं राहत. सो आय रिमूव्ह फोरकास्टिंग फ्रॉम आवर केस, राईट? हम्म. क्लासिफिकेशन काढून टाकले स्क्रीन. नाउ फॉर अस दिस कुड बी दी टोटल नंबर ऑफ स्क्रीन. अकाउंटिंग बेसिक डेटा 1, 2 तर असणारच आहे ऑलवेज. हम्म. इथे दिसतं का? बेसिक डेटा 1 and 2. हम्म. क्लासिफिकेशन, फॉरेन ट्रेड इम्पॉर्ट. आता हे फोरकास्टिंग आहे, हे मी आता रिमूव्ह केलं आपल्या मटेरियल टाईप मधून. हे जे आहे, हे इथून रिमूव्ह केलं. दिसतंय ना इथून? ओके. हो. सो हा. इन दॅट वे यू कॅन सिलेक्ट दी स्क्रीन्स. ते तुम्हाला हळूहळू कळत जाईल की कुठल्या पद्धतीने आपण सिलेक्ट करणार. हम्म. जर अपार्ट फ्रॉम रॉ मटेरियल कुठला असेल, देन यू गो विथ रिस्पेक्ट टू स्टँडर्ड प्राइस, ऑल्सो मुव्हिंग ॲव्हरेज प्राइस, डझंट मॅटर. पण याची इन डेप्थ रिक्वायरमेंट काय राहणार आहे, दॅट वी कॅन डिसाइड ॲट द टाइम ऑफ लर्न ॲट द टाइम ऑफ प्राइस डिटर्मिनिंग. अकाउंट कॅटेगरी रेफरन्स. व्हॉट इज दिस टॅब? द लिंकेज ऑफ मटेरियल टाईप विथ रिस्पेक्ट टू द फायनान्स टर्म्स. फायनान्समध्ये ह्या मटेरियल टाईपचं काहीतरी पेमेंट स्ट्रक्चर असेल, काहीतरी कॉस्टिंग असेल, हाऊ इट गेट्स लिंक विथ FI टीम. सो FI टीम विल क्रिएट द अकाउंट कॅटेगरी रेफरन्स. दिसतं? हम्म. सो 01 to 010 टिल हिअर, दिस इज द स्टँडर्ड वन. आणि आफ्टर दॅट जर FI वाले काही नवीन क्रिएट करतील, सो दे विल लेट यू नो. FI कन्सल्टंट तुम्हाला सांगेल की ज्या वेळेला तुम्ही स्पेअर पार्ट रिलेटेड मटेरियल टाईप क्रिएट करणार आहे, यू कॅन यूज द अकाउंट कॅटेगरी रेफरन्स ॲज
0003 और समजा त्यांनी केलेलं आहे, काय केलेलं आहे, VR3, यू कॅन यूज इट VR. आता आपण वी आर कन्सल्टंट, राईट? सो वी आर रिप्लेसिंग स्टँडर्ड मटेरियल टाइप्स विथ रिस्पेक्ट टू दी आवर वन. सो जस्ट सिमिलर टू दॅट, जे FI चे कन्सल्टंट असणार आहेत, सो व्हॉट दे विल डू, ते सुद्धा सेम पद्धतीनेच करणार आहेत. बरोबर आहे? ते काय करणार आहेत, दे आर गोइंग टू रिप्लेस द स्टँडर्ड विथ रिस्पेक्ट टू दी देअर कस्टमाइज. आणि आपण एकत्र काम करतो. SD, FICO हे जे कन्सल्टंट आहेत हे एकत्र काम करतात. सो ह्या ज्या काही क्रॉस मॉड्यूल रिलेटेड गोष्टी आहेत, सो दे विल लेट यू नो की कुठल्या पद्धतीनं कुठलं अकाउंट कॅटेगरी रेफरन्स तुम्ही यूज करायचंय. आय रिपीट, अकाउंट कॅटेगरी रेफरन्स म्हणजे काय? द मटेरियल टाइप लिंक्ड विथ रिस्पेक्ट टू द फायनान्शियल अस्पेक्ट्स, राईट? दॅट इज सेट टू बी दी अकाउंट कॅटेगरी रेफरन्स. अँड जनरली हे कोण मेंटेन करतं? मे बी टीम और दी FI टीम विल लेट यू नो की तुम्ही कुठला अकाउंट कॅटेगरी रेफरन्स यूज करायचा आहे, तो तुम्ही इथं यूज करायचा. क्लिअर? नाव सिम्पली एंटर. बरोबर आहे? आता ह्या बॅकग्राऊंडला जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या कॉपी होतात. नंबर ऑफ, मी तुम्हाला सांगितलं ना, SAP डिपेंडन्सी किती आहे? 70 ते 80%. दॅट इज हिअर. ओके, तेवढं कॉपी होऊ द्या. नाव द युअर मटेरियल टाइप इज क्रिएटेड. Valuation area is nothing but the plant here. So your valuation area is BP01. बरोबर? So you have to tick it. Unless and until you are going to tick, the system will not allow you to create it at the time of क्वांटिटी आणि व्हॅल्यू अपडेट. तर तुमच्या मटेरियलशी रिलेटेड क्वांटिटी आणि व्हॅल्यू अपडेट जे वेअरहाऊसला स्टॉक असेल तो अपडेट होणार नाहीये. तुमचा प्लांट व्हॅल्युएशन एरिया इज ऑलवेज अ प्लांट फॉर विच यू आर डुईंग द व्हॅल्युएशन. कळलं? कळलं का? नाही सर, हे नाही कळलं. नाही कळलं, ठीक आहे. फर्स्ट ऑफ ऑल, मटेरियल क्रिएशन, टाइप क्रिएशन कळलं. हा, हा. ते सर. नाउ व्हॉट वी हॅव क्रिएटेड विल गो ओव्हर देअर. ZRSA. बरोबर आहे? We have selected this quantity and value update. हे जे हा, दिसतंय व्हॅल्युएशन एरिया. इथला नाही समज, हा, इथला नाही समज. हेच ना? हम्म. हे सांगतो मी. व्हॅल्युएशन एरिया. व्हॅल्युएशन एरिया म्हणजे ऑलवेज एरिया फॉर विच यू आर गोइंग टू प्रोक्युअर द मटेरियल. आणि व्हॅल्युएशन एरिया नेहमी तुमचा प्लांट असतो. हे कळलं? आता आपला प्लांट कोणता आहे पहिला कन्सिडर करूया. आपला प्लांट आहे BP01. बरोबर? BP01. इफ आय अनटिक दिस असं आणि मी सेव्ह जर केलं तर मी मटेरियल क्रिएट करेन इथे येऊन. बरोबर? नंतर परचेस रिक्विजिशन होईल. परचेस ऑर्डर तुम्ही केली. परचेस ऑर्डर मध्ये यू हॅव प्रोक्युर्ड फॉर 10 क्वांटिटीज. 10 क्वांटिटीज साठी तुम्ही प्रोक्युरमेंट केली, नंतर GRN केलं. बट GRN कुठं होतो? प्लांट लेवलला होतो. इफ द मटेरियल आणि 10 ऑलरेडी क्वांटिटी किती तुमच्या वेअरहाऊसला आहे? 0 आहे. इफ द क्वांटिटी अपडेटिंग इज टिक, then system will allow you to update the quantity into the warehouse. जर नसेल तर GRN करताना, कारण तुम्ही ऑलरेडी सिस्टीमला अलाउच केलेलं नाही की या व्हॅल्युएशन एरियासाठी या मटेरियल टाइपला क्वांटिटी आणि व्हॅल्यू अपडेट होण्यासाठी तुम्ही SAP ला संकेत दिलेलेच नाहीये. राईट? सो दॅट्स व्हॉट वी आर गोइंग टू अपडेट ओव्हर फ्रॉम हिअर. आता कळलं? हे जर अनटिक केलं तर तुम्ही GRN तुम्हाला सिस्टीम करू देणार नाही. कारण क्वांटिटी आणि व्हॅल्यू अपडेटच होणार नाहीये ना. कळलं का? नाउ वी आर गोइंग टू मूव्ह टी डिफाईन द नंबर रेंजेस. जो मटेरियल टाइप आपण केलेला आहे, राईट, आपण
त्याला नंबर रेंज असाइन करायची. सो फर्स्ट ऑफ ऑल, इट इज ओव्हर हिअर that you are going to define the number ranges, select it, check it. हा जो टॅब आहे हा दिसतो इथं, ओव्हरव्ह्यू. ओव्हरव्ह्यू देतो की कुठल्या मटेरियल टाईपला कुठले नंबर रेंज दिलेले आहेत, कुठून कुठपर्यंत. फ्रॉम नंबर आहे, टू नंबर आहे, आणि हे एक्सटर्नल नंबर आहे. हे दिसत आहेत का? बरोबर. सो यू कॅन चेक ओव्हर हिअर वाईल यू कम अँड की हे एवढे मटेरियल टाईप आहेत. एवढ्या मटेरियल टाईप मध्ये हे प्रत्येकाने केलेले ग्रुप्स आहेत. त्या ग्रुपच्या अंतर्गत तुम्ही मटेरियल टाकता, द टाइप ऑफ द मटेरियल व्हॉट वी हॅव प्रोक्युर्ड, अँड देन यू डिसाइड की काय आहे. द फर्स्ट वन इज ZROH. So forget about it. Now what we can do is, now we can create the group. एक ग्रुप तयार करा तुमच्या मटेरियलसाठी अँड डिफाईन द नंबर रेंजेस. हाऊ यू कॅन क्रिएट द ग्रुप? हिअर यू कॅन क्रिएट द ग्रुप. इथे या, परत एकदा सांगतो. डिफाईन नंबर रेंजेस. इफ यू वॉन्ट टू जस्ट ओव्हरव्ह्यू, इथं बघू शकता. फक्त ग्रुप कुठले आहेत बघायचे आहेत ते इथेही बघू शकता. हे ग्रुप आहेत, हे दिसत आहेत का? ऑल मटेरियल टाइप्स, फ्लॉप ग्रुप, म्हणजे काहीतरी तुम्ही नाव देऊ शकता. इंटरवल कुठले कुठले आहेत, हे नंबर रेंज ह्या यूज केलेले आहेत. दिसत आहेत? 1 पासून 5200 पर्यंत. सो इन बिटवीन जे अवेलेबल नंबर आहेत तेच तुम्हाला घेता येणार आहे. सो फॉर दॅट नाव क्लिक टू द ग्रुप्स. एक तुम्ही इथे येऊ शकता, क्रिएट म्हणू शकता, राईट. अदरवाइज यू कम ओव्हर हिअर, डायरेक्ट क्रिएट इट, आणि नाव द्यायचं. समजा BPCL मटेरियल्स, आणि द नंबर रेंज आहे ही नंबर रेंज आपण डिसाईड केली. आपण कुठला नंबर रेंज क्रिएट केली आता? ग्रुप क्रिएट केला. BPCL मटेरियल. कुठं दिसतोय का बघा इथं? ठीक आहे, सोडून द्या. आपण कुठलं मटेरियल क्रिएट केलं होतं, मटेरियल टाईप मगाशी इथं खाली आहे का? BPCL मटेरियल्स, बरोबर. समजा मला आता डिलीट पण करायचं असलं तर मी करू शकतो. बरं, आपण पहिला मटेरियल टाईप कुठला केला होता? ZROH. दिसतो इथं? हा दिसत. हा. तर सिमिलरली मी ऑलरेडी एक ग्रुप क्रिएट केला होता हेवी केमिकल्स. हा, आणि आता आपण ऑलरेडी केलेला जो ग्रुप आहे तो कुठं आहे आपण चेक करूया. तो कुठंतरी बाय डिफॉल्ट सिस्टीम कुठल्या तरी ग्रुपला असाइन करून ठेवते, बट वी नीड टू असाइन टू आर ग्रुप. दॅट इज द रिक्वायरमेंट. इथं आहे? नाही, इथं पण नाही. हा आहे का? दिसला का? ZRSA. ओके, तो कुठं असाइन आहे चेक करूया आपण. तो कंपनीने बाय डिफॉल्ट, सॉरी सिस्टीमनी बाय डिफॉल्ट या ऑल मटेरियल टाइप्सला केलेलं आहे. नाव आपल्याला तो आता काय करायचा आहे, आपण आता जो ग्रुप क्रिएट केला ना,
हम्म. त्याला असाइन करायचं, बरोबर. हम्म. तो काय केला पहिला, सिलेक्ट इट, राईट, क्लिक हिअर, हा ऑप्शन येतोय, दिसला का. हम्म. आय रिपीट, हा मटेरियल टाईप आहे. कुठला आपल्याला करायचा, आपला हा आहे, बरोबर. झेड हम्म. आर एस चे एलिमेंट ग्रुप असाइनला क्लिक करा, यू विल कम ओव्हर हिअर. कुठला ग्रुप क्रिएट केला आपण आता, बीपीसीएल बीपीसीएल मटेरियल. मटेरियल्स. डबल क्लिक, सिम्पली सेव्ह, सेव्ह. यू कम बॅक, ओव्हरव्ह्यूला या. ओव्हरव्ह्यूला बघू शकता. बीपीसीएल मटेरियल कुठे दिसतंय का बघा. हा, आहे. हो. असाइन झाला. हो. नंबर रेंज काय दिली होती आपण, हा. ती हा मिळालेली. सगळंच. हा असं. बरोबर. सिमिलरली तुम्ही एक्सटर्नल नंबर रेंज पण देऊ शकता. व्हॉट आय कॅन डू इज, आपले दोन्ही मटेरियल जे आहे, ओके, ग्रुप्सला या. मला हा पण आहे, असाइन करायचा आहे. हा पण मी बीपीसीएल ला करून टाकतो. म्हणजे बघा, बीपीसीएल मटेरियल मध्ये दोन्ही मटेरियल ग्रुप आले, मटेरियल टाइप्स. रॉ हम्म. मटेरियल पण आलं आणि स्पेअर पार्ट पण आलं. म्हणजे त्याची रेंज काय राहणार आहे, 201 पासून, ही नंबर रेंज घेतली होती ना आपण, 20 नंबर आली होती ना हा. शेवटची, ही आली. स्टँडर्ड मध्ये जर तुम्ही गेला, तर स्टँडर्ड मध्ये तुम्हाला दिसत राहील की ए पासून झेड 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 पण केलेलं असतं. दॅट इज द एक्सटर्नल नंबर रेंज यू कॅन प्रोव्हाइड. जो ग्रुप आहे, इंटरवल आहे, किंवा जो ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्या ग्रुपला जाऊन, समजा आता परत एक ग्रुप क्रिएट करायचा, यू कॅन कम हिअर, नंबर रेंज द्या, पुढची एक्सटर्नल नंबर रेंज तुम्ही देऊ शकता, आणि यू कॅन क्रिएट द मटेरियल. तुम्ही ट्रायल दोन्हीचे देऊन बघा, चेक करून बघा, अँड ट्राय दी असाइनमेंट विथ रिस्पेक्ट टू दिस. नाव we have made the requirement changes. Now we clear. तो मी इथं तुम्हाला जे सांगितलं होतं, यू कॅन क्रिएट द मटेरियल. कुठला टी कोड होता, MM01, बरोबर आहे. हा. अदरवाइज यू कॅन गो फ्रॉम हिअर ऑल्सो, लॉजिस्टिक्स, मटेरियल मॅनेजमेंट. इथं दिसतंय परचेसिंग पण आहे, इन्व्हेंटरी मॅनेजमेंट आहे, फिजिकल इन्व्हेंटरी आहे. हिअर यू विल गेट द मटेरियल मास्टर, बरोबर. आणि मटेरियल, क्रिएट द मटेरियल. स्पेशल, वी आर नॉट गोइंग टू क्रिएट द स्पेशल मटेरियल टाइप, वी आर क्रिएटिंग जनरल क्रिएट, MM01. जर हे टेक्निकल नेम जर तुमच्या सिस्टीम मध्ये दिसत नसतील, कम टू द एक्स्ट्रास, गो टू द सेटिंग्स, आणि हे डिस्प्ले सेट टेक्निकल नेम्स आहे ना, याला टिक करा. हे जर नसेल तर तुमच्या सिस्टीम मध्ये असं दिसत असेल पहिल्यांदा, असं. ओके. बट ऑलवेज ट्राय टू हॅव the technical names in respect to their description. So go to the extras, settings, display technical names. MM01 कळलं. तुम्ही इथं जरी क्लिक केलं तर ही स्क्रीन येते, बरोबर. हा. आणि आपल्याला डायरेक्ट टी कोड पण आहे. कोणता टी कोड आहे, तोच टी कोड आहे, डायरेक्ट यू कॅन डायरेक्टली एंटर MM01, ती स्क्रीन येणार. सो बेसिकली इन ऑर्डर टू रिड्यूस द टाइम, तुम्ही करू शकता. हिअर हे फेवरेट टी कोड आहेत तुमचे, दिसत आहेत का, VS. हा.
तर तुम्ही तुमच्या नावाचा फोल्डर पण करू शकता. क्लिअर. इन्सर्ट फोल्डर म्हणा, तुमच्या नावाचा म्हणा की एम एम आला. नाव मध्ये तुमच्या आवडते टी कोड जे सारखे सारखे लागणार आहेत, ते सिम्पली इथं या फोल्डरवर राईट क्लिक करा. इन्सर्ट ट्रान्झॅक्शन म्हणा, कुठलं ट्रान्झॅक्शन आहे, MM01. MM01 तुमच्या ह्याच्यामध्ये दरवेळेला तुम्हाला जर टाईप करायचं नसेल, वर ठेवायचं असेल, तर तुम्ही इथंच फेवरेट जे आहेत इथं तुमचे टी कोड ठेवू शकता. MM01 इज टू क्रिएट द मटेरियल. एक मटेरियल ऑलरेडी क्रिएट केले, त्यात काहीतरी चेंजेस करायचे आहेत, तर दुसरं कोणतं ट्रान्झॅक्शन आहे, MM02. बरोबर. एक्झिस्ट जे मटेरियल क्रिएट केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जर चेंजेस करायचे असतील, राईट, दॅट इज कॉल्ड ॲज चेंज. सो दिस इज दी. आणि त्याच पद्धतीने डिलीट द ट्रान्झॅक्शन तुम्ही इथून डिलीट फेवरेट्स मधून काढू शकता. नाव वी हॅव क्रिएटेड 2 मटेरियल टाइप्स हिअर. बरोबर आहे. कोणते कोणते केलेले, ZROH अँड ZRSA. सो वी कॅन क्रिएट द मटेरियल. काय करायचं, क्लिक MM01. हा मटेरियल नंबर ब्लँक ठेवा, कारण आपण आता मटेरियल रेंज दिलेली आहे. बरोबर आहे. बरोबर आहे का. हो, दिली. हा. आपला मटेरियल टाईप कोणता आहे तो फक्त घ्यायचा याच्यामध्ये. ZRSA कोणताही घेतो आपण. पहिल्यांदा स्पेअर पार्ट क्रिएट करूया. एंटर. आपण जी स्क्रीन मधून फोरकास्टिंग काढून टाकलं होतं, आठवते काय. आहे का हा. इथं स्क्रीन मध्ये. नाही. हे ब्ल्यू कलरची स्क्रीन आहे, हे नाही कन्सिडर करायचं. ह्या टोटल ह्याच्यामध्ये आहे का. नाही. नाही. आता समजा आपण मेंटेन करताना बेसिक डेटा 1-2 परचेसिंग करा, MRP 1-2 सिलेक्ट करा, जनरल डेटा घ्या, अकाउंटिंग 1-2 अँड एंटर. याचं मिनिंग काय आहे की these are the views which defines की at the time of procurement the data. याच्यामध्ये जर सेल्स रिलेटेड स्पेअर पार्ट जर तुम्ही विकणार असाल, यू आर द ट्रेडिंग कंपनी, तर स्पेअर पार्ट तुम्ही एका कंपनीकडून घेऊन दुसऱ्या कंपनीला विकणार आहे. बरोबर आहे. जनरली स्पेअर पार्ट काय कन्झ्युम केले जातात आपल्या कंपनीमध्ये. पण आपण जर ट्रेडिंग कंपनी असेल आणि आपण कुठल्याही टाईपचे स्पेअर पार्ट्स एका डिस्ट्रीब्युटरकडनं घेऊन आपण रिटेलरला सप्लाय करत असेल, तर त्या केसमध्ये वी आर एनेबलिंग सेल्स व्ह्यू ऑल्सो. म्हणजे हम्म. काय, ₹100 एक गोष्ट आपण एखाद्या ठिकाणाहून विकत घेतली आहे, ट्रेडिंगमध्ये समोरच्या कंपनीला 20% मार्जिनच्या बेसिसवर वी आर सेलिंग फॉर द ₹120. सो दोज सेल्स रिलेटेड पॅरामीटर वी आर मेंटेनिंग. त्यामुळे त्यावेळेला आपल्या या मटेरियल टाईपमध्ये द सेल्स व्ह्यू शुड बी एनेबल्ड. बरोबर. हम्म. नाऊ आता मी एवढाच डेटा मेंटेन करतोय. हम्म. आपला प्लांट कोणता आहे. BPCL 001. प्लांट 01. प्लांट इज BP01. 01. ओके. रिमूव्ह द स्टोरेज लोकेशन. केलंय का स्टोरेज लोकेशन आपण. हा. काय कुठलं केलेलं आहे, काय नाव आहे आठवते. BP00. BP00 आहे ना. सिलेक्ट. सिलेक्ट. हो का, आली का नंबर रेंज. तीच आली. आली. तीच. हा. प्लॅन्स बोल्ड काहीतरी दिलं मी नाव तरी. ठीक आहे. डॅश 5 इंच. ओके. बेस युनिट ऑफ मेजर म्हणजे बोल्टची मेजरमेंट कशात असते. इच. एक इचला. नगावर असते ना. हा. बरोबर. हो. हा. सो सिलेक्ट EA. व्हॉट इज EA स्टँड्स फॉर. EA स्टँड्स फॉर इच. एक एक क्वांटिटी. हम्म. इच. जर समजा इथं काहीतरी पावडर रिलेटेड असेल,
तर ते केजी मध्ये येईल किंवा टन मध्ये येईल. हा. मटेरियल ग्रुप आहे तो आपण अजून केलेला नाहीये. आपण कुठलाही सिलेक्ट करू शकता, मॅन्डेटरी असे असतो तो. यू कॅन हॅव द मटेरियल ग्रुप हिअर. You can have any material group. You can create the material group and you can assign it. Hmm? हम्म. For meanwhile, समजा I am just using this material group. Enter. Enter. याच्यामध्ये ना एंटर एंटर करत जायचं. जे मॅन्डेटरी फील्ड आहेत ना, काय हम्म. तेवढ्या मॅन्डेटरी फील्ड तुम्हाला सिस्टीम विचारते. आता इथं एमआरपी टाईप. एमआरपी टाईप माहिती आहे तुम्हाला, मटेरियल रिक्वायरमेंट प्लॅनिंग. हे जनरली एमएमपीपी सायकल आहे. की तुमच्या प्लॅन मध्ये एखादी गोष्ट कमी पडली तर तुम्ही प्लॅनिंग रन करता. पण आता कुठलं प्लॅनिंग देत नाही. दॅट इज नो प्लॅनिंग. आय एम सिलेक्टिंग दॅट इज एनडी. सो सिस्टीम विल नॉट अलाव, सॉरी, विल नॉट आस्क एनिथिंग. प्रोक्युरमेंट टाईप काय आहे? एक्स. व्हॉट इज एक्स? तुम्ही एक्सटर्नली पण प्रोक्यूर करू शकता, इन हाऊस पण करू शकता, अँड द बोथ प्रोक्युरमेंट. मुव्हिंग एव्हरेज प्राइस आहे. काहीतरी प्राइस याच्यामध्ये मेंटेन करू शकतोय आपण. किती करूया? समजा 20. मटेरियल नंबर क्रिएट झालेला आहे. झाला? पहिला झाला का आपण दिलेल्या नंबर रेंजमध्ये? हा. हा. सो दिस इज दी. आता ह्याच मटेरियल्स मध्ये मला काहीतरी चेंजेस करायचे. देन आय कॅन गो टू द MM02. ऑटोमॅटिकली हा नंबर इथं पॉपअप होईल, कारण जस्ट नाव आपण हा क्रिएट केलेला आहे. हम्म. काय करायचंय मला? बेसिक डेटा 1 किंवा 2 मध्ये ह्या ज्या फील्ड आहेत, यू कॅन अनसिलेक्ट ऑल बेसिक डेटा 1 and 2 अँड यू जस्ट गो इन दॅट. आणि मटेरियल ग्रुप जो आहे, मला आता चेंज करायचा आहे, मला तो नको आहे. तो कुठला आहे? मेकॅनिक्स. आय हॅव चेंज द मटेरियल ग्रुप अँड आय एम गोइंग टू सेव्ह इट. नाव खाली काय पॉपअप आला? 5 4 times 0 251 हॅज चेंज्ड. कळलं? हम्म. आणि सिमिलरली मला फक्त मटेरियल बघायचंय कुठलं क्रिएट केलं, दॅट इज MM03. याच्यामध्ये तुम्ही काही चेंजेस करू शकत नाही. इट कम्स ओनली इन डिस्प्ले मोड. काही चेंजेस करू शकता का बघा इथं? करू शकता? सो MM03 is the display mode. So we have done this today, how to create the material, right? And what are the different screens, attributes, error message and all. So you just go through it, check it and practice it. येस.